गर्दी झाली तर मात्र हो दादा केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात एक ऍफिडेव्हिट दिलं प्रतिज्ञा नाही जोपर्यंत राज्य स्तरावरचा निर्णय त्याच्यात होत नाही जसं वर्षाताईंनी जिल्हा शाळांच्या बद्दलचा निर्णय घेतला आम्ही एक आठवडा थांबलो मी आज थोडंसं सुरू करावे अशा मताचा होतो पण इथं सगळं एकंदरीत प्रेझेंटेशन ज्यावेळेस सौरभरावांनी केलं आणि सगळ्यांनी पाहिलं त्यावेळेस दोन्ही महापौर जिल्हा परिषद अध्यक्ष सगळे सन्माननीय म्हणाले की बाबा हे आत्ता अजून एक आठवडा थांबवा कारण अजून आपण वरचाच आपला ग्राफ दिसतोय आणि स्वतः त्या क्षेत्रातल्या मान्यवरांनी पण सांगितलं की अजून पुणे हे अजून पुण्याची संख्या वाढणार आहे पॉझिटिव्ह लोकांची तर रिस्क घ्यायला नको नाहीतरी शनिवारी सॉरी 26 तारखेला झेंडावंदन आहे तेव्हा सुट्टीच राहते आणि मध्ये 4 दिवस फक्त आहेत तर रिस्क नको त्याकरता आम्ही हा निर्णय घेतलेला आणि सगळ्यांनी पुन्हा मी सांगतो एकमताने घेतलेला त्याच्यामध्ये दिलेलंच आहे ना 50 लोक ह्याला त्याच्यामध्ये 20 लोक जे काही आहे त्याच पद्धतीनं त्याच नियमावलीचं पालन नाही ह्याच्यामध्ये आता जे काही आज प्रेझेंटेशन झालं ह्याच्यामध्ये दुसऱ्या डोसच्या बद्दल पण आपण जवळपास आता 1,60,00,000 पोहोचलेलो आहे बऱ्यापैकी आता लोक प्रतिसाद द्यायला लागले ग्रामीण भागामध्ये तर 15 ते 18 वयोगटातल्या मुलामुलींनी पार 75% मजल मारलेली आहे म्हणजे तिथं पण बदल झालेला आहे तर आम्हाला मला फक्त एवढंच त्याच्यामध्ये कठोर का भूमिका घ्यायची होती की लोकांनी दोन्ही व्हॅक्सिन घेतलं तर त्याची तीव्रता एवढी राहत नाही आत्ता ज्यांना आता आपण विक्रम कुमारांना झाला आयुक्ताला तर आयुक्त का आजच ह्या आयुक्तांना म्हणत होते की मला 1-2 दिवस थोडंसं नर्वसनेस वाटला परंतु आता परिस्थिती माझी बरी आहे म्हणजे कदाचित 2-3 दिवसांनी ते बाहेर पण पडू शकतील पण आम्ही त्यांना म्हणलं की 7 दिवस होऊ द्या मग त्यानंतर कामावर या अशा पद्धतीनं साधारण परिस्थिती आहे आणि आम्ही बघितलं तर पेशंट अजिबातच दवाखान्यामध्ये जात नाही त्यांना जायची गरज नाही आहे ज्यांना ज्या गरज आहे त्यांच्याकरता सगळ्या सुविधा आपल्या उपलब्ध आहेत ती काय अडचण नाही आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास